हरे कृष्ण अन्वया माताजी, दंडवत प्रणाम. हरे कृष्णा. तुम्हाला पण दंडवत. प्रणाम. तुम्ही नका माताजी, तुम्ही आमचे गुरु आहेत ना. मी तुमच्यासारखीच आहे की मी गुरु वगैरे तुम्ही मला म्हणू नका. एकच मिनिट मी जरा हरे कृष्ण युट्यूब. अन्वया माताजी, दंडवत प्रणाम. हरे कृष्णा. तुम्हाला पण दंडवत. प्रणाम. तुम्ही स्क्रीन दिसते का तुम्हाला? हो माताजी. बरं, एक मिनिट मला का दिसत नाही? आपली रोज लिंक वेगळी येते का माताजी? नाही नाही, आजची ही वेगळी आहे. हा, कारण नेहमीच्या लिंक वर नाही जॉईन ओके. झालो ना आपण. हम्म. चालेल, आता आपण कंटिन्यू करूया. ही बरं, आज साठीच आहे का माताजी? चालेल. आता आपण चालू करूया का? हो माताजी. चालेल. हरे कृष्णा. तुम्हाला पण आता प्रणाम मंत्र पाठ झालेला आहे का? हो माताजी. तर म्हणा ना, तुम्ही पण सगळे माझ्या बरोबर अनम्यूट व्हा आणि म्हणा हरे कृष्णा. हरे हरे कृष्ण. हरे ओम कृष्ण अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै तस्मै श्री गुरवे गुरवे नमः. श्रीचैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन तले भूतले स्वयं रूप स्वयं गदा गदामह्यं ददाति ददाति पदान्तिकम्. स्वपदान्तिकम्. नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणि निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणि. हे कृष्णा करुणा सिंधो दीनबंधो करुणा जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोस्तुते. नमोस्तुते. कांचन गौरांगी गौरांगी राधे वृंदावनी वनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरि हरि प्रिये. जय श्री जय कृष्ण श्री कृष्ण चैतन्य चैतन्य प्रभु नित्यानंद नंद यद्वैत द्वैत गदाधर गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे हरे कृष्ण हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम, हरे राम राम, राम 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 राम. हरे हरे हरे. हरे. चालेल. तर ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीतेचं अध्ययन करता त्या श्री श्री राधा गोविंदांना आपण साष्टांग नमस्कार करूया. कृष्ण कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांच्या आशीर्वादामुळे आपण भगवद्गीतेचं अध्ययन करू शकतो आणि त्याचा आनंद घेऊ शकतो, त्या श्रील प्रभुपादांना सुद्धा दंडवत प्रणाम. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी हा उपक्रम चालू केला, प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, त्यांनी
उपक्रम चालू केल्यामुळे नामनिष्ठ प्रभूजीमुळे आपण भेटू शकतोय आणि घरी बसून गीता अमृताचा पान करू शकतोय. तर नामनिष्ठ प्रभूजी आणि प्रेमा माताजी दोघांनाही माझा सादर प्रणाम. आता आपण 14वा अध्याय करत आहोत. 14वा अध्याय आपण 14व्या अध्यायाचं नाव काय आहे? गुणत्रय विभाग योग. बरोबर. 3 गुण कोणकोणते आहेत? सत्वगुण, रजोगुण, तमोगुण. व्हेरी गुड. आता कोण सांगणार आहे मला की सत्वगुण कसा आहे? सत्वगुणामध्ये म्हणजे सत्वगुणाची व्यक्तीचं डिस्क्रिप्शन का माताजी? म्हणजे हा, त्याचे परिणाम शक्यतो काय ते ज्ञानी दिसतात? असतात. म्हणजे बरोबर. सत्वगुणामध्ये ज्ञान असतं. वैज्ञानिक किंवा तत्वज्ञ हे जे लोक असतात ते त्याच्यामध्ये असतात, स्थित असतात. हो, आणि काय असतं ते, कसे असतात, त्यांची टेम्परामेंट कशी असते? ते खूप ज्ञानी असतात, त्याच्यामुळे त्यांना हे ज्ञान असतं की आपण काही केल्याने काय होईल आणि काय नाही केल्याने या वाईट गोष्टी घडणार नाहीत, किंवा ते रूल रेग्युलेशन मध्ये असतात. बरोबर. सगळ्यात चांगल्याच गोष्टी करतात, पण हे करताना ते बरोबर. त्यांचं सेटलमेंट रिचनेस असतो, ते त्यांच्याकडे संपत्ती, समृद्धी वगैरे, शांती, हे सगळं असतं. पण बरोबर. त्याच्याबरोबर ते भौतिकाशीही जोडलेले असतात, कारण त्यांचं एक चांगली सेटलमेंट असते आयुष्यामध्ये आणि ते सोडायला तयार नसतात. म्हणजे हे बरोबर. सगळं आहे तर ते सोडून ते परमेश्वराकडे जायला तयार नसतात. बरोबर. असा सत्वगुणी म्हणजे व्यक्ती सुख, असतो. शांती, समाधान यांनी ते बद्ध होतात. आता हा. दुसऱ्या कोणीतरी उत्तर द्या. रजोगुण कसा असतो किंवा त्याचे परिणाम एखाद्या व्यक्तीवर काय काय दिसतात? मी सांगू? हा, बोला. रजोगुण म्हणजे असंख्य अमर्याद इच्छा आणि त्या पुरी करण्यासाठी अखंड धडपड असते. महत्वाकांक्षी असतो मनुष्य आणि केलेल्या कार्याचं फळ त्याला किंवा परिणाम भोगण्याची त्याची खूप इच्छा असते. ती पूर्ण झाली तर तो काही काळ आनंदी असतो, पण पूर्ण नाही झाली तर तो दुःखी असतो आणि मग क्रोधित पण होतो. आणि असंख्य त्यांच्या इच्छा असल्यामुळे ते वारंवार मग पृथ्वीवरती जन्म घेतात. त्यांच्या थांबत नाहीत इच्छा. बरोबर आहे. खूप छान सांगितलं. आता तमोगुण कसा असतो? कोण सांगणार आहे? आता सर्वांनी उत्तर द्यायचं, असं काही नाहीये की उत्तर बरोबर पाहिजे किंवा काही राहिलं तरी चालेल, पण प्रयत्न करायचा आहे. तमोगुणी आळशी असतात, त्यांना खूप झोप लागते, बाळपण असतात, जुगार खेळतात, संशयखोर स्वभाव असतो. हा, त्यांना जी वस्तू हवी असते ती करेक्शन करून मिळवतात. त्यांची बुद्धी काम करत नसते, त्यांना काय बरोबर काय चूक कळत नाही. त्यांना बरोबर. दारू सिगारेटचे व्यसन असते, दुसऱ्यांचा द्वेष करतात, त्यांची बुद्धी आज्ञाने आच्छादलेली असते. बरोबर. तमोगुण प्रमाद, नंतर मोह आणि अज्ञान असतं. तमोगुणी व्यक्तींमध्ये प्रमाद असतो, मोह असतं आणि अज्ञान असतं. बरोबर आहे. हा तमोगुण आहे आणि त्याचा परिणाम काय होतो? त्यांचं अधःपतन होतं. त्यांचं अधःपतन होतं आणि बरोबर. तमोगुणाच्या प्रभावामुळे डिग्रेडेशन होतं. खाण्याची हत्या केल्याने ते पुढील जन्मी पशु जन्मात जातात. बरोबर आहे. अगदी बरोबर आहे. आणि सत्वगुणी लोक कुठे जातात? हायर उच्च प्लॅनेट. लोकांवर. हा, बरोबर. त्यांचं अपग्रेडेशन होतं. ग्रहांवर ते जातात किंवा उच्च लोकांवर जातात, स्वर्ग किंवा त्याच्याही वर असे ते जातात. तर आता आपण हे 3 गुण बघितले आणि या 3 गुणांनी आपण कसे बद्ध होतो. एकतर आपण या भौतिक जगामध्ये बद्ध आहोत, त्याच्यामध्ये हे 3 गुण आपल्याला त्रास देतात. म्हणजे जसं एखादा प्रिझनर असतो, कैदी, तो तुरुंगात कैदी असतो, तरी देखील तुरुंगामध्ये त्याच्या प्रिझन सेलमध्ये तिकडेही त्याला बेड्या घातलेल्या असतात. म्हणजे एक तर तो तुरुंगात आहे आणि प्लस की तो पळून जाऊ नये म्हणून त्या बेड्या असतात. त्याचप्रमाणे हे जे भौतिक जग आहे, हे एक जेल आहे आणि त्याच्यामध्ये आपण कैदी आहोत आणि परत आपल्याला या 3 गुणांनी आपण बद्ध आहोत. फक्त इतकाच फरक आहे की आपण आता
सत्वगुणी असेल तर आपण म्हणू शकतो की तो सोन्याच्या साखळ्यांनी बद्ध आहे. एखादा रजोगुणी असेल तर आपण म्हणू की तो चांदीच्या साखळीनी बद्ध आहे, आणि एखादा तमोगुणी असेल तर तो लोखंडाच्या साखळीनी बद्ध आहे. पण तिघही बद्ध असतात या भौतिक जगामध्ये या 3 गुणांनी. आता त्याच्यानंतर अर्जुनाचा असा प्रश्न आहे, आपलं केवढं झालेलं 18 पर्यंत झालं होतं का? 20 पर्यंत झालं. नाही 20 पर्यंत झालं. 14.20. बरं, 20 पर्यंत झालंय. एक मिनिट हा. बरोबर, 20 पर्यंत आपलं झालंय. मग आता अर्जुनाचा प्रश्न असतो की हे जे 3 गुण आहेत, या 3 गुणांच्या पलीकडे कसं जायचं? आता मी बद्ध तर झालेलो आहे, पण मी याच्यातून सुटणार कसा? याच्यातून काहीतरी मार्ग हवाय. मग आता पुढे कृष्ण अर्जुनाला सांगतात की एखादा बद्ध जीव या 3 गुणांच्या पलीकडे जाऊ शकतो का, आणि तो कसा जाऊ शकतो? आता आपण बघूया. बरं, आज तुमची स्तुती तयार आहे का? म्हणजे आपला वर्ग झाल्यानंतर मी सांगीन तुम्हाला वाचायला. नंदा माताजी, सुषमा माताजी. हो माताजी, आहे तयार. पण व्हेरी थोडस गीताचं लवकर थोडस हे घ्यावं लागेल, कारण स्तुती वेद स्तुती थोडीशी नाही म्हटलं तरी. हो, आज आपला लवकर संपणार आहे, कारण 7च श्लोक आहेत, 7-8 आहेत वाटतं श्लोक. चालेल. त्याच्यामुळे आपल्या हे आजचा अध्याय लवकर संपणार आहे. तर संपलं की मग मी सुरू करते वेदस्तुतीचं. ठीक आहे, चालेल. आणि नंदा माताजी, तुमचं झालंय? तेव्हा सुरू करेल उखळबंद. चालेल. आता इकडे 20 पर्यंत आपलं झालेलं आहे ना, तर इकडे आपल्याला 20 मध्ये पहिल्यांदा कृष्ण परिणाम सांगतायत की तुम्ही जर या 3 गुणांच्या पलीकडे गेलात तर तुम्हाला काय मिळणार आहे? अनुवाद वाचता का एकदा क्षितिजा माताजी? हो 20चा वाचू ना. हा, 20चा. हरे कृष्ण. जेव्हा देहधारी जीव भौतिक शरीराशी संबंधित या त्रिगुणांच्या पलीकडे जाण्यास समर्थ होतो, तेव्हा तो जन्म, मृत्यू, जरा आणि त्यापासून होणाऱ्या दुःखातून मुक्त होऊन याच जीवनात अमृताचा उपभोग घेऊ शकतो. हरे कृष्ण. म्हणजे यात श्रीकृष्णाने पहिल्यांदा सांगितलंय की या 3 गुणांच्या पलीकडे गेल्यावर काय होतं, तर जन्म, मृत्यू, जरा, व्याधी याच्यातून आपली सुटका होते, किंवा जन्म मृत्यूच्या चक्रातून सुटका होते. आणि जेव्हा आपण या 3 गुणांच्या पलीकडे जातो तेव्हा याच आयुष्यात आपण अमृताचा पान करतो. म्हणजे काय की हे जे 3 गुण आहेत हे सतत आपल्याला त्रास देत असतात, आणि हा जो त्रास आपल्या मनाला होतो तो त्रास पूर्णपणे बंद होतो, आणि आपण याच जीवनात आपण श्रीकृष्णाशी जुडले जातो, आणि त्याच्यामुळे आपण अमृताचा पान करू शकतो. तर आता वेद आहेत, वेदांमध्ये अनेक रूल्स आहेत की तुम्ही तुमचं जीवन कसं, जीवनात तुम्ही काय काय केलं पाहिजे. मग त्यात प्रत्येकाचे विहित कर्म सांगितले किंवा वर्णाश्रम धर्म सांगितलेला आहे. तर जे वेदांमध्ये सांगितलेलं आहे कोड ऑफ कंडक्ट, ते जेव्हा आपण ते नियम पाळतो तेव्हा आपण तमोगुण आणि रजोगुण, तमो रजोगुणाच्या पलीकडे जाऊन आपण सत्वगुणामध्ये जातो. आता हे जरी आपण सत्वगुणात गेलो तरी आपण बद्धच आहोत. तर वेदांचा अर्थ सुद्धा नीट समजून सांगायला पाहिजे की वेदांचं लक्ष्य म्हणजे काय की आपल्याला श्रीकृष्णाची प्राप्ती झाली पाहिजे, नाहीतर फक्त वर्णाश्रम धर्म पाळून आपलं विहित कर्म करून आपल्याला
आपण उच्च ग्रहांवर जाऊ, पण आपण श्रीकृष्णाची, रामाची, नारायणाची यांची भक्ती करून आपल्याला या भौतिक जगातून बाहेर जायचं. आता एवढं सगळं ऐकल्यानंतर अर्जुनाचा आता जो प्रश्न आहे तो साहजिकच आहे की या गुणांच्या पलीकडे मी कसा जाऊ. आता आपण 21 बघूया. क्षितिजा माताजी, अनुवाद. हो, हरे कृष्ण. अर्जुनाने विचारले, हे प्रभो, त्रिगुणांच्या अतीत असणारा मनुष्य कोणत्या लक्षणांनी ओळखला जातो, त्याचे आचरण कसे असते आणि तो प्राकृतिक गुणांच्या पलीकडे कसा जातो? हरे कृष्ण. आता हे अगदी नॉर्मल प्रश्न आहेत. 3 गुणांची एवढी माहिती सांगितल्यावर आणि आपण कसे बद्ध होतो हे ऐकल्यावर अर्जुनाने 3 प्रश्न विचारले की जे या गुणांच्या पलीकडे गेलेले आहेत त्या माणसांची लक्षणे काय आहेत, आपण कसं ओळखायचं की हा माणूस 3 गुणांच्या पलीकडे आहे, त्रिगुणातीत आहे, हे आपण कसं ओळखायचं, हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न म्हणजे हे जे गुणातीत व्यक्ती आहेत त्यांचं आचरण कसं असतं. आता पहिले 2 जे प्रश्न आहेत ते जवळपास सेम आहेत की त्यांची लक्षणे काय किंवा त्यांचं आचरण कसं असतं. आणि तिसरा अगदी महत्वाचा प्रश्न आहे म्हणजे गुणातीत कसं व्हायचं. आता याच्या नंतरचा जो श्लोक आहे त्याच्यामध्ये पहिल्या 2 प्रश्नांची उत्तरं दिली आहेत की त्यांची लक्षणे काय असतात, त्यांचं आचरण कसं असतं आणि मग श्रीकृष्णांनी सांगितलंय की गुणातीत कसं व्हायचं. आता हे 2 ही जी प्रश्न आहे की त्यांची लक्षणे काय आहे आणि गुणातीत व्यक्तीचं आचरण कसं आहे ते आता आपण ऐकूया. 22 to 25 आता पुढल्या या श्लोकात सगळं हे सांगितलेलं आहे. वाचू माताजी? हो, वाचा वाचा. हा, हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, हे पांडुपुत्र, जो प्रकाश, आसक्ती आणि मोह यांची उपस्थिती असताना त्यांचा द्वेष करीत नाही किंवा ते नाहीसे झाले तरी त्यांची आकांक्षा करीत नाही, जो त्रिगुणांच्या प्रभावामध्येही अविचलित आणि निश्चल राहतो आणि केवळ त्रिगुणच सक्रिय आहेत हे जाणून उदासीन तथा दिव्य राहतो, जो आत्मस्थित आहे आणि सुखदुःखाला सारखेच मानतो, जो माती, दगड आणि सोन्याकडे समदृष्टीने पाहतो, जो प्रिय आणि अप्रिय यांच्याविषयी समभाग राखतो, जो धीर आहे आणि स्तुती तथा निंदा, मान तथा अपमान याकडे समभावाने पाहतो, जो मित्र आणि शत्रू यांच्याशी सारखीच वर्तणूक करतो आणि ज्याने सर्व भौतिक कर्माचा परित्याग केला आहे त्या मनुष्याला गुणातीत म्हटले जाते. हरे कृष्ण. तर आता इकडे अर्जुनाला श्रीकृष्णाने पहिल्यांदा सांगितलंय की जो गुणातीत आहे त्याची लक्षणे काय आहेत आणि अगदी पहिलं लक्षण जे सांगितलंय ते म्हणजे त्याच्यामध्ये द्वेष भावना अजिबात नसते आणि त्याला कशाचीही लालसा नसते. असा जो माणूस आहे हाच दिव्यावस्थेत स्थित होऊ शकतो. पहिली श्रीकृष्णाने सांगितले फर्स्ट क्वालिटी किंवा पहिलं सिम्पटम, पहिलं लक्षण की त्याला द्वेष भावना नसते. म्हणजे श्रीकृष्ण द्वेषाला किती महत्व देते बघा. कृष्ण सांगतो आपल्याला एका अर्थाने की तुम्ही कोणाचाही द्वेष करू नका. जर तुमच्यामध्ये द्वेष भावना असेल तर तुम्हाला माझी प्राप्ती होऊ शकणार नाही. तर हे प्रथम आपल्याला समजतं की जो गुणातीत आहे त्याच्यामध्ये द्वेष भावना नसते, कशाचीही लालसा नसते. आता जो गुणातीत आहे तो त्रिगुणांच्या प्रभावामध्ये न आल्यामुळे त्याचं मन कसं असतं किंवा तो कसा असतो, अविचलित असतो. मन कसं असतं त्याचं निश्चल असतं, म्हणजे एकदम न्यूट्रल असतं. काही जरी झालं जीवनात तरी तो न्यूट्रल राहतो, त्याच्या शांतीचा भंग होत नाही.
आणि तर आता त्याचा शांतीचा भंग का होत नाही, तर आपल्याला समजतं की जो त्रिगुणातीत आहे तो काय करतो, सदैव श्रीकृष्णाच्या भक्तीमध्ये तो व्यस्त असतो. आता श्रीकृष्णाच्या भक्तीमध्ये व्यस्त राहिल्याने मुख्य काय होतं, ऑटोमॅटिकली एक गोष्ट होते की त्याची जी आयडेंटिटी आहे, त्याच्या म्हणजे मी हे शरीर आहे, ही जी आपल्या सर्वांची आयडेंटिटी असते की त्याची आयडेंटिटी त्याच्या भौतिक शरीराबरोबर जी असते ती ऑटोमॅटिकली त्याचं विस्मरण होतं ऑटोमॅटिकली. आता जेव्हा आपण खूप कॉन्शियस असतो की मी हे शरीर आहे किंवा हे भौतिक शरीर जे आहे हे मी आहे, हे माझं आहे, जेव्हा आपण असं म्हणतो तेव्हा आपण फक्त इंद्रिय तृप्तीसाठी जगतो. पण जेव्हा आपला जो कॉन्शियसनेस आहे, आपली जी चेतना आहे, ती जेव्हा आपण कृष्णाकडे वळवतो तेव्हा ऑटोमॅटिकली आपली आयडेंटिटी मी हे शरीर आहे याचं विस्मरण होतं. तर आता पुढे श्रीकृष्ण सांगणारे की याचं आचरण कसं असतं. तर एकतर त्याला मान अपमान असं काही नसतं. तो प्रत्येकाकडे न्यूट्रली बघतो, कारण आता तो कृष्णाशी जुडला गेलेला आहे, मी कृष्णाचा आहे. तेव्हा आता तुम्ही मला सांगा, तुम्ही रस्त्यावरून चालला आहात आणि कोणीतरी तिकडे रस्त्यावरची माणसं आहेत, एखादा माणूस येऊन तुम्हाला काहीतरी त्यांनी शिवी दिली, तुम्ही त्या माणसाला ओळखत नाही किंवा काही नाही, आणि तेच तुमच्या घरच्या लोकांनी काहीतरी जर तुम्हाला शिवी दिली तर मग तुम्हाला कोणतं लागेल? घरचे लोक बोललेलं. आणि जो रस्त्यावर माणूस चाललाय त्याचा लागेल का तुम्हाला? नाही, फरक नाही पडणार. काहीच पण फरक करू ना. पडणार नाही, हो. कारण त्याच्याने आपलं नातं काही नाहीच आहे. आपण त्याचा विचार सुद्धा करणार नाही. एक वेडा माणूस काहीतरी बोलतोय म्हणून आपण हे करू विचार. एक्झॅक्टली असं जो त्रिगुणातीत आहे त्याच्यावर मान अपमानाचा जरा सुद्धा इफेक्ट दिसत नाही, कारण त्याचं नातं कृष्णाशी आहे. कृष्णाशी नातं असल्यामुळे कोणीही काही त्याला बोललं, त्याचा अपमान केला, त्याची स्तुती झाली तरी तो न्यूट्रल आहे. जसं तुम्ही न्यूट्रल राहाल, एखादा रस्त्यावरचा जो माणूस ओळखतही नाहीये तो तुम्हाला काही बरं वाईट बोलला तर तुम्ही त्याचा मोठा बाऊ करणार नाही. एक दोन जर अगदीच तुम्हाला असह्य झालं तर तिकडे तुम्ही त्याला काहीतरी उलट बोलाल, पण तिथल्या तिथे ते थांबवाल, त्याचा तुमच्या मनाला त्रास होणार नाही. अगदी तसं हा जो त्रिगुणातीत माणूस आहे त्याचं कनेक्शन कृष्णाबरोबर आहे. त्याला फक्त ते एकच स्मरण आहे की माझं नातं कृष्णाबरोबर आहे, मला कृष्णाकडे परत जायचंय, मला इकडच्या लोकांशी काही देणं घेणं नाहीये. भलं तरी तो सर्वांना आदराने वागवतो, कारण प्रत्येकामध्ये परमात्मा आहे, पण कोणी जरी त्याचा अपमान केला तरी त्यांनी तो विचलित होत नाही. तर अशा तऱ्हेने हा जो त्रिगुणातीत असतो तो मान अपमान याच्या पलीकडे असतो. मग त्याच्या भक्तीसाठी जे काही अनुकूल आहे ते तो स्वीकारतो आणि भक्तीसाठी जे जे काही प्रतिकूल आहे त्याचा तो त्याग करतो. मग त्याला कुठल्याही भौतिक गोष्टीची इच्छा नसते, कुठली लालसा नसते, कुठलाही लोभ नसतो. तो अगदी त्याच्या स्वमध्ये किंवा कृष्णाच्या भक्तीमध्ये तो अगदी दृढ असतो आणि तिकडे तो स्थित असतो. त्याची बुद्धी कृष्णाच्या सेवेप्रती अगदी निश्चयात्मक असते. मग जे काही त्याच्या वाटेला येईल आनंद
दुःख दोन्हीचाही तो स्वीकार करतो, पण त्याचं मन विचलित होत नाही, कारण त्याला ज्ञान असतं. हे जे भौतिक जग आहे, या भौतिक जगाकडून, प्रकृतीकडून आपल्याला दुःखच मिळणार आहे हे त्याला माहित असतं. आनंद आपल्याला कोण देणार आहे? श्रीकृष्ण देणार आहे. म्हणून या भौतिक प्रकृती कडून जे काय त्याला दुःख मिळतं त्यांनी तो विचलित होत नाही, कारण त्याला माहितीच आहे की बाबा हे जे आहे, जसं आता तुम्ही समजा जर आगीमध्ये हात घातला, तुम्हाला माहितीच आहे ना की तुमचं बोट जळणार आहे. आग आपल्याला बोट आतमध्ये आगीत टाकल्यावर तुम्हाला काही थंड तुम्ही एक्सपिरियन्स करणार नाही. तर अशा तऱ्हेने त्याला माहित असतं, पूर्ण ज्ञान असतं, त्याच्यामुळे जे काही घडतं त्यांनी तो विचलित होत नाही. आता इकडे सुद्धा एक आपल्याला श्रीकृष्णाने सांगितलंय ना, दुःखालयम, हे जे जग आहे दुःखालयम अशाश्वतम आहे, पण तरी देखील या जगात आपण जर कृष्णाशी कनेक्टेड राहिलो तरच आपल्याला आनंद मिळू शकतो. हे त्याला एकदम पक्क माहित असल्यामुळे हे जे त्याला इतर लोकांकडून किंवा काही इंद्रिय भोगातून जे सुख दुःख मिळतं ते क्षणभंगूर आहे हे त्याला माहिती आहे. त्याच्यामुळे तिकडे तो जास्त आपलं लक्ष केंद्रित करत नाही. आपण कसं करतो, आपलं लक्ष पूर्ण केंद्रित असतं की आता या अमक्या इंद्रियाच्या विषयातून मला काय मिळणार आहे, मग ही गोष्ट मिळाली तर मी सुखी होणार, नाही मिळाली तर मी दुःखी होणार. कारण आपण जे हायर हॅपीनेस आहे, जो एटर्नल ब्लिस आहे, जो परमानंद आहे, तो आपण कधीच एक्सपिरियन्स केला नाही. आपण निम्न आनंद, इंद्रिय भोगातला निम्न आनंद आपण जाणतो, आणि जोपर्यंत आपण कृष्णाशी कनेक्ट होत नाही तोपर्यंत आपण परमानंद काय आहे हे आपण जाणू शकत नाही. मग आपण कसं, आपण थोड्याशा दुःखाने आपण एकदम डिस्टर्ब होतो, किंवा काही आपल्या जीवनात चांगलं झालं तर आपल्याला खूप आनंद होतो, हे आपलं मन असं असतं. मग हा कसा असतो की जो दगड असतो किंवा जे सोनं असतं, तो त्यांच्या सोन्याकडे आणि दगडाकडे समदृष्टीने बघतो, कारण त्याला माहिती आहे की दगड असू दे किंवा सोनं असू दे, याच्याशी माझं काहीही नातं नाहीये, माझं नातं श्रीकृष्णाशी आहे. आणि त्याला ती इच्छाही नसते, लोभ कुठला नसतो, म्हणून हे दगड आणि सोनं इकडे त्याची समदृष्टी असते. आणि एक शब्द इकडे तुल्य प्रिया प्रियो, म्हणजे जे त्याचे शत्रू आहेत, जे त्याचे मित्र आहेत, जे त्याला प्रिय आहे, जे त्याला अप्रिय आहे, यांच्याकडे सुद्धा तो न्यूट्रल असतो. आता हे मी तुम्हाला सांगितलं होतं वाटतं अगोदर की एखादा माणूस असेल आणि एखाद्या दुसऱ्या माणसाने, एक संन्यासी आपण धरूया तो आहे, तर त्याला जर एखाद्या माणसाने खूप मदत केली तर तो त्या माणसाप्रती कृतज्ञ राहील आणि त्याला चांगला काहीतरी उपदेश करेल, किंवा अगदी त्याला आनंद होईल की अमक्या माणसाने मला मदत केली. पण याच्या पलीकडे, याच्या आणि डीप तो जाईल आणि म्हणेल की कृष्णाने मला ही मदत पाठवली आहे, आणि कृष्णाकडे तो कृतज्ञता सदैव ती व्यक्त करेल. आता एखाद्या माणसाने या संन्यासाचा अपमान केला तरी देखील तो परत त्यात सुद्धा कृष्णाचा हात बघेल आणि म्हणेल की कृष्णाची ही काहीतरी योजना आहे आणि त्यांनी या माणसाला पाठवलं आणि या माणसाने माझा अपमान केला. मग तो जो त्याच्या मनामध्ये त्या माणसाबद्दल राग किंवा त्या माणसाबद्दल अपशब्द तो कधीच काढणार नाही. त्याच्याकडे तो न्यूट्रल
न्यूट्रल राहील, की तुझा जो रोल आहे तो तू रोल इकडे एका नटासारखा तू तो रोल केलास, बस इतक्यावरच तो थांबेल, जास्त विचार करणार नाही. आणि तो कृष्णाशी कनेक्ट होईल, की कृष्णा तू या माणसाला पाठवलं, काहीतरी मला शिकवण्यासाठी तू या माणसाला पाठवलं, ही तुझी योजना आहे, ही तुझी रचना आहे. बस याच्या पलीकडे तो त्या माणसाचा तिरस्कार सुद्धा करणार नाही. म्हणजे याला ज्ञानदृष्टी म्हणतात. ही जी ज्ञानदृष्टी आहे ही जो गुणातीत आहे त्याला ही ज्ञानदृष्टी येते. तुल्य प्रिया प्रियो. मग जो गुणातीत असतो तो कसा असतो, इकडे शब्द दिलाय संस्कृतमध्ये धीर, म्हणजे एकदम स्टेडी असतो. आता हा जो गुणातीत आहे तो स्टेडी का असतो, कारण त्याला भौतिकाशी काही घेणं देणं नसतं, काही नाही, त्याचं नातं कृष्णाशी असतं. त्याच्यामुळे इकडे त्याला फळाची आसक्ती नसते, नाही सुख शांती समाधान हे सुद्धा याच्या पलीकडे तो गेलेला असतो. त्याचं सुख, त्याचा आनंद, त्याची शांती ही कृष्णाशी जुडलेली असते. म्हणजे त्याला माहिती असतं की ज्या वेळेला मी कृष्णाची सेवा करतोय, जप करतोय, त्याच्यातूनच मला आनंद मिळणार आहे आणि मी ती गोष्ट करणार आहे. अशा तऱ्हेने तो सदैव स्टेडी असतो, त्याच्या साधनेमध्येही स्टेडी असतो आणि इतर सुद्धा तो जे काय करतोय त्यात कृष्णाचा हात आहे असं बघून तो स्टेडी असतो. मग परत दिलंय तुल्य निंदात्म संस्तुती, म्हणजे परत स्तुती आणि निंदा जरी कोणी केलं तरी हा माणूस न्यूट्रल राहतो. मग परत मान अपमान, मानापमानयो स्तुल्य, तर हे परत तेच आहे. मग मित्र आणि शत्रू यांनाही तो एकदम समान ट्रीटमेंट देत असतो. मग उदासीन असतो म्हणजे न्यूट्रल असतो. मग सर्वारंभ परित्यागी, म्हणजे ज्या काही भौतिक ऍक्टिव्हिटीज असतात त्या सर्व भौतिक कार्यांचा तो त्याग करतो. आता त्याग म्हणजे काय, त्याचा खरा अर्थ म्हणजे काय आपल्याला श्रील रूप गोस्वामींनी सांगितलंय. त्याग म्हणजे काय, की आता एखादी भौतिक क्रिया आहे की जिकडे आपण नोकरी करतो. आता आपण असं म्हणणं योग्य आहे का की मी नोकरी करणार नाही, मी पैसे मिळवणार नाही, मला दिवसभर बसून जप करायचा आहे? नाही, हे चुकीचं आहे. हा जो त्याग आहे याला फल्गू म्हणतात किंवा आर्टिफिशियल रेनान्सिएशन असं म्हणतात. मग खरा त्याग काय झाला, की मी नोकरी करीन, मी पैसे मिळवीन आणि त्यातले थोडेसे मी दर महिन्याला कृष्ण मंदिरात देईन. म्हणजे ज्याप्रमाणे आपल्याला श्रील रूप गोस्वामींनी सांगितलंय की 50% आपण श्रीकृष्णासाठी पैसे दान करायचे, 25% आपल्यावर जे डिपेंडंट आहेत त्यांच्यासाठी ठेवायचे आणि 25% आपल्या स्वतःसाठी, कधीही इमर्जन्सी असेल तेव्हा ते आपल्याला वापरता आले पाहिजे. तर अशा तऱ्हेने की सर्वारंभ परित्यागी म्हणजे सगळ्याचा त्याग करून आपण बसायचं असं नाही. जे काय आपण कार्य करू त्याचं फळ आपण कृष्णाला अर्पण करायचं, याला त्याग असं म्हणतात. मग समसुख दुःख म्हणजे इक्वल इन हॅपीनेस अँड डिस्ट्रेस, म्हणजे हे या माणसाचं भौतिक अशी काही कनेक्शन नसल्यामुळे किंवा ते कनेक्शन त्याचं तुटल्यामुळे भौतिकातून त्याला माहिती आहे की आपल्याला सुख ही मिळणार आहे आणि
दुःखही होणार आहे आणि दोन्हीही क्षणभंगूर आहे. त्याच्यामुळे तो तिकडे लक्ष त्याचं केंद्रित करत नाही. तर अशा तऱ्हेने हे या दोन प्रश्नांची उत्तरं की त्रिगुणातीत व्यक्तीची लक्षणे कोणकोणती असतात आणि त्याचं आचरण कसं असतं. आता 14.26 मध्ये अर्जुनाच्या तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर दिलंय की गुणातीत कसं व्हायचं. आता ते आपण आपल्यालाही सर्वांना लागू आहे की आपण गुणातीत कसं होऊ शकतो. तर ते आता आपण ऐकूया. आता श्लोक आहे ना, मी वाचते 14.26. मां च यो व्यभिचारेण भक्ति योगेन सेवते सगुणान् समतीत्यैतान् ब्रह्म भूयाय कल्पते. हरे कृष्ण. जो मनुष्य सर्व परिस्थितीत एकनिष्ठ होऊन पूर्णतः भक्तिमय सेवेमध्ये संलग्न होतो तो तत्काळ त्रिगुणांच्या पलीकडे जाऊन ब्रह्मस्तराप्रत उन्नत होतो. हरे कृष्ण. तर आता अर्जुनाचा हा प्रश्न आहे की गुणातीत कसं व्हायचं. आणि आपल्यालाही तोच प्रश्न आहे की या 3 गुणांनी आपल्याला बांधलेलं आहे. तर आपण गुणातीत कसं व्हायचं. आता हा जो श्लोक आहे ना, हा खूप पॉवरफुल आहे आणि प्रत्येक वेळी प्रत्येक शब्द जो आहे ना इकडे श्रीकृष्णाने सांगितलेला तो जणू काही खूप पोटंट आहे. म्हणजे हे तुम्ही जर श्रीकृष्णाने सांगितलेलं त्याचं ऐकलं तर तुम्ही लगेच गुणातीत व्हाल. हा, तर इकडे श्रीकृष्णाने काय सांगितलंय की भौतिक क्रियांमध्ये भावना गुंतवण्यापेक्षा आपली तुमची भावना जी आहे ती तुम्ही कृष्ण कर्म मध्ये गुंतवा. कृष्ण कर्मामध्ये संलग्न करा आणि मग तुम्ही गुणातीत होऊ शकाल. तर इकडे कृष्ण कर्म म्हणजे भक्ती योग. म्हणजे आपल्याला जर या 3 गुणांच्या पलीकडे जायचं आहे तर मग आपल्याला भक्ती योग केला पाहिजे आणि भक्ती योग केल्याने आपण लगेच गुणातीत होऊ शकतो. मग अशी काही उदाहरणं आहेत का जी भक्ती योग करून जे तमोगुणी आहेत, रजोगुणी आहेत, सत्वगुणी आहेत, हे गुणातीत झालेले आहेत का. अशी कोणकोणती उदाहरणं आहेत ती मी सांगते. एकच मिनिट. तर अशी कोणकोणती उदाहरणं आहेत किंवा कोणकोणते भक्त आहेत की जे गुणातीत झालेले, जे कोणकोणती माणसं आहेत जी गुणातीत होऊन श्रीकृष्णाचे भक्त झालेले. तर आता पहिलं उदाहरण मी सांगते म्हणजे श्रीमद भागवतम स्कंद 4. यात मी तुम्हाला सत्वगुणाचं उदाहरण सांगते की जर एखादा सत्वगुणात स्थित आहे आणि त्यांनी मनापासून श्री कृष्णाची भक्ती केली की तो या सत्वगुणाच्या पलीकडे जाऊ शकतो. जो जीव बद्ध आहे सत्वगुणाने आता तो या गुणापासून मुक्त होऊ शकतो. तर प्राचीन बर्ही नावाचा एक राजा होता आणि त्याला 10 मुलं होती. तर या 10 मुलांना प्रचेता असं म्हटलं जातं. तर हे जे प्रचेता होते त्यांना एक दिवस या प्राचीन बर्हीनी सांगितलं की तुम्ही आता तप करा आणि तप चांगली संतती मिळवण्यासाठी तुम्ही तप करा. बघा आपल्याला भागवतम मध्ये काय समजतं की जर तुम्हाला एक चांगली संतती हवी असेल तर तुम्हाला तप करावा लागतो. तुम्हाला कुठली तरी ऑस्टेरिटी, जप, तप काहीतरी करावं लागतं. तर आता हे जे
प्रचेता होते ती सर्व गुणी मुलं होती. त्यांनी आपल्या वडिलांचं तात्काळ ऐकलं. घर सोडून ते जंगलात गेले. ते जंगलात जात असताना त्यांना एक सुंदर सरोवर दिसलं. त्या सरोवराची अगदी खूप नॅचरल ब्युटी इतकी सुंदर होती आणि तिकडे सुंदर कमळं उमललेली होती. त्याच्यामध्ये राजहंस होते. आजूबाजूला हिरवीगार झाडं होती. त्यावर पक्षी किलबिल करत होते. खूप खूप सुंदर दृश्य होतं. आणि हे जे 10 प्रचेते होते ते सत्वगुणामध्ये स्थित होते आणि त्यांना जे हवं होतं ते अगदी भौतिक हवं होतं. त्यांना चांगली संतती हवी होती, चांगलं मूल हवं होतं. आता त्यांच्या नशिबाने तिकडे त्यांना शंकर भेटले आणि शंकरांनी बघितलं की ही अगदी खूप चांगली मुलं आहेत, गुणी आहेत, खूप सिन्सिअर आहेत आणि हे तप करायला निघालेले. मग शंकरांनी त्यांना प्रवचन दिलं आणि त्यांना कृष्ण भक्तीबद्दल सांगितलं. आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला हवंय ना चांगली संतती, मग श्री कृष्ण तुम्हाला उत्तम संतती प्रदान करतील. मी तुम्हाला कृष्णाचा मंत्र देतो. हा मंत्र तुम्ही या मंत्राचा जप करा आणि नक्कीच तुम्हाला श्रीकृष्ण चांगली संतती देईल. मग त्यांनी शंकराचा उपदेश जो आहे तो उपदेश घेतला. त्यांनी तप केला, या मंत्राचा जप केला आणि असं त्यांनी 10,000 वर्ष केलं. आणि त्यांची भक्ती बघून श्री कृष्ण इतके प्रसन्न झाले की त्यांच्या समोर ते चतुर्भुज विष्णू रूपामध्ये आले आणि त्यांना आशीर्वाद दिला. आणि मग त्यांना सांगितलं ठीक आहे, आता तुम्ही घरी जा, तुम्हाला उत्तम संतती होईल. मग ते परत महालात गेले आणि त्यांनी अनेक वर्ष राज्य केलं आणि शेवटी मग ते वैकुंठात गेले. तर अशा तऱ्हेने जो सत्वगुणी आहे तो जेव्हा एका शुद्ध भक्ताच्या संघामध्ये आलाय, की शुद्ध भक्त म्हणजे कोण? शंकर. शुद्ध शंकर कोण आहे? परम वैष्णव आहे. तर शुद्ध भक्ताच्या संघात आल्यानंतर ते सत्वगुणाच्या पलीकडे जाऊ शकले. त्यांनी कृष्णाबरोबर जे नातं आहे ते नातं त्यांनी स्थापन केलं आणि मग त्यांना जे काय भौतिक गोष्ट हवी तीही मिळाली आणि नंतर ते सत्वगुणातून तर मुक्त झाले, पण या भौतिक जगातूनही मुक्त झाले आणि वैकुंठ लोकात गेले. मग आता जो रजोगुणी आहे त्याच्याबद्दल काय? आता परत मी तुम्हाला सांगते, हा जो श्लोक आहे ना, या श्लोकात ना प्रत्येक शब्द महत्वाचा आहे. मांच यो व्यभिचारेण, म्हणजे इकडे श्रीकृष्णांनी सांगितलंय की तुम्ही माझी अनन्य भक्ती करा. अनन्य भक्ती केल्यानंतर तुम्ही तात्काळ या गुणांच्या पलीकडे जाल आणि शुद्ध सत्व म्हणजे जो सत्वगुणाच्या पलीकडे जो आहे या शुद्ध सत्व गुणामध्ये तुम्ही स्थित व्हाल. मग आता रजोगुण जो आहे, एखादा रजोगुणी जो आहे किंवा तमोगुणी आहे त्याचा उद्धार खरोखरच होतो का? आणि आपल्याला किंवा तुम्हाला काय वाटतं की जर एखादा तमोगुणी असेल मग त्याची नेक्स्ट स्टेप म्हणजे रजोगुण आहे, त्याची नेक्स्ट स्टेप म्हणजे सत्वगुण आहे. पण खरोखरच एखादा तमोगुणी किंवा रजोगुणी हा तात्काळ या गुणातून या गुणांना पार करून शुद्ध सत्वामध्ये स्थित होऊ शकतो का? हो, तो होऊ शकतो. जर त्यांनी अव्यभिचारिणी किंवा अनन्य भक्ती केली तर तो निश्चितच स्थित होऊ शकतो. आता त्याचं उदाहरण मी तुम्हाला सांगते. ध्रुव महाराज हे कोण होते?
हे उत्तानपादचे ध्रुव उत्तानपाद राजा जो होता त्याला 2 मुलं होती. एक म्हणजे उत्तम आणि दुसरा म्हणजे ध्रुव. हा जो उत्तानपाद होता याला 2 राण्या होत्या. एकीचं नाव होतं सुरुची आणि एकीचं नाव होतं सुनीती. तर सुनीतीचा मुलगा हा ध्रुव होता. सुनीती ही उत्तानपादची नावडती राणी होती. म्हणून त्यांनी या सुनीतीला आपल्या महालातून बाहेर काढलं होतं आणि तिला राज्याच्या बाहेर ती एका छोट्याशा घरामध्ये राहत होती. आणि ध्रुव लहान असताना, तुम्हाला सर्वांना ध्रुवची गोष्ट माहिती आहे का? हो, माहिती आहे. माहिती आहे ना. तर ध्रुव लहान असताना रोज राजवाड्यात खेळायला येत असे. तर एक दिवस आणि जेव्हा केव्हा तो खेळायला येत असे तेव्हा त्याला वाटायचं केवढा मोठा महाल आहे आणि किती नोकर आहे तिकडे, केवढी श्रीमंती आहे. कारण तो एका छोट्याशा घरात राहत होता, एका झोपडीत म्हणायला सुद्धा हरकत नाही. तर नॅचरली त्याला ते या सर्व लक्झरीज कडे, या महालाकडे अट्रॅक्शन होतं आणि अगदी लहानपणापासून त्याला असं वाटत होतं. त्याच्यामध्ये एक काय म्हणून एक इंटेन्स डिझायर होती की मला या राज्यापेक्षा, माझ्या वडिलांकडे राज्य आहे त्या राज्यापेक्षा मला मोठं राज्य पाहिजे. मला माझे जे पणजोबा आहेत, जे ब्रह्मदेव आहे त्यांच्याही पेक्षा मोठं राज्य पाहिजे. बघा हा किती लहान मुलगा होता. आता तो त्याच्या आई बरोबर एका झोपडीत राहत होता आणि नॅचरली हे सगळं बघितल्यावर त्याला खूप अशी इंटेन्स डिझायर निर्माण झाली की मला खूप पैसे पाहिजेत, मला खूप मोठा राजवाडा पाहिजे. माझ्या वडिलांकडे राज्य आहे त्याच्यापेक्षा तर मोठं राज्य मला हवंयच, पण माझ्या पणजोबांकडे राज्य आहे त्याही पेक्षा मला मोठं पाहिजे. मला राजा व्हायचंय. आणि एक दिवस हा जेव्हा खेळायला तिकडे गेला होता महालात, तेव्हा खेळता खेळता 5 वर्षाचा होता तो. आपल्या वडिलांच्या मांडीवर जाऊन बसला. तेव्हा ही जी सुरुची होती तिने त्याला खाली ढकललं आणि म्हटलं, जर तुला सिंहासनावर बसायचं असेल तर माझ्या गर्भातून तू जन्म घ्यायला हवा होतास, तुला या सिंहासनावर अजिबात बसता नाही येणार. आणि हे एवढं बोलल्यावर ध्रुवचा खूप अपमान झाला आणि तो रडत रडत आईकडे गेला आणि आईने सांगितलं त्याला, बाळा मी तुला काही मदत करू शकणार नाही, कारण तुला मदत करणारा असा एकच आहे आणि तो म्हणजे श्रीकृष्ण आहे. मी तर तुझ्या वडिलांची नावडती आहे, त्याच्यामुळे ते माझं काही ऐकणार नाही, मी तुला काहीही मदत करू शकणार नाही, पण कृष्ण तुझी निश्चित मदत करू शकेल. मग तो विचारतो की कृष्ण मला कुठे भेटेल. मग आई म्हणते कृष्ण असा नाही भेटत, त्यासाठी आपल्याला जंगलात जाऊन तप करावा लागतो आणि मग तो आपल्याला भेटतो. आणि ध्रुव मध्ये क्षत्रियाचं रक्त होतं, तर एवढा अपमान झालेला तो सहन करू शकला नाही, तर तो घर सोडून गेला, जंगलात गेला आणि तिकडे त्याला नारद मुनी भेटले. आणि पहिल्यांदा नारद मुनींनी त्याला सांगितलं की तू इकडे का आलायस, तू एकटा मुलगा जंगलामध्ये, तू जा बरं तुझ्या आईकडे किंवा तुझे मित्र तुझी वाट बघत असतील त्यांच्याबरोबर जा, खेळ. पण हा म्हणाला नाही, मला कृष्णाला भेटायचंय. तर त्याची जेव्हा त्यांनी निश्चयात्मक अशी बुद्धी बघितली की काही झालं तरी मी परत जाणार नाही, आता मी घर सोडले, मी कृष्णाला भेटल्यानंतरच मी घरी जाईन. आणि नारद मुनींना समजतं ही की घरी काय काय झालंय. मग नारद मुनी त्याला, ध्रुवला त्याचा निश्चय बघून सांगतात की कृष्ण भक्ती कशी करायची, अर्च विग्रहाची पूजा कशी करायची. तू डोळे बंद करून
कृष्णाच्या श्याम सुंदर रूपावर ध्यान कसं करायचं. आणि ते ध्रुव ला ओम नमो भगवते वासुदेवायाचा मंत्र देतात आणि सांगतात की तुला निश्चितच खूप लवकर कृष्ण भेटतील, पण मनापासून भक्ती कर, मनापासून त्यांची सेवा कर. मग असं म्हटल्यानंतर ध्रुव मधुवनामध्ये जाऊन त्याची तपश्चर्या चालू करतो. आणि मग 6 महिने झाल्यावर जे नारद मुनींनी जो उपदेश दिलेला होता त्याचं तंतोतंत पालन करून ध्रुव महाराज मग 6 महिने झाल्यावर श्रीकृष्ण ध्रुवच्या समोर चतुर्भुज रूपात, परमात्मा रूपात, नारद मुनींनी त्यांना ध्यान कर म्हणून सुद्धा सांगितलं होतं, तर त्यांच्या हृदयात स्थित असलेल्या परमात्म्यावर ते ध्यान करत होते. मग एक दिवस असं झालं की त्यांना त्यांच्या हृदयामधला परमात्मा दिसेनासा झाला, आणि दिसेनासा झाला म्हणून ते खूप विचलित झाले, कुठे गेला परमात्मा, कुठे गेला परमात्मा. आणि एकदम त्यांनी डोळे उघडले, आणि डोळे उघडले तर समोर त्याच्या श्रीकृष्णाचं तेजपुंज रूप, त्याच्या समोर त्याला साक्षात श्रीकृष्ण परमात्म्या रूपामध्ये दिसले. आणि मग जेव्हा त्यांना श्रीकृष्णाने विचारलं की तुला काय पाहिजे, तेव्हा त्यांना काहीही नको होतं, कारण भक्ती केल्यानंतर त्यांची इंद्रिय शुद्ध झाली होती. आता ध्रुवच्या मनामध्ये ह्या तप करण्या अगोदर काय इच्छा होती, मला खूप पैसे पाहिजे, मला मोठा राजा व्हायचंय, मला मोठं राज्य पाहिजे. हा रजोगुण झाला. ही खूप अम्बिशियसपणा जो असतो ना, हा रजोगुण आहे. मला हे हवं. अपमान त्यांना जराही सहन झाला नाही आणि ते घर सोडून लगेच आले. तर हे जे ध्रुवमध्ये हा जो रजोगुण होता, हा तप केल्याने, त्यांनी श्रीकृष्णाची भक्ती केल्याने एकदम आता ते शुद्ध सत्वात स्थित झाले. आणि जेव्हा श्रीकृष्णाने त्यांना विचारलं की तुला काय हवंय, तेव्हा ते काही बोलू शकले नाही. ते मग श्रीकृष्णाने त्यांचा शंख जो आहे ध्रुवाच्या गालावर लावला, आणि मग ध्रुव महाराज श्रीकृष्णाची स्तुती करू लागले. ही पण श्रीमद भागवतामध्ये खूप छान दिली आहे ध्रुवची स्तुती. मग त्यांनी श्रीकृष्णाने ध्रुव महाराजांना वर दिला की तुला तर तू अनेक वर्ष राज्य करशील, तुला ब्रह्मदेवापेक्षा सुद्धा मोठं राज्य मी देईन, आणि अनेक वर्ष राज्य करून तू शेवटी माझ्याकडे येशील. तर असंच ध्रुव महाराजांनी, मग आता ध्रुव महाराजा मध्ये त्यांच्या जी सावत्र आई होती सुरुची, तिच्या त्यांच्या मनामध्ये तिच्या प्रती जो द्वेष भाव होता तो पूर्ण गेला. आता त्यांच्या मनामध्ये द्वेष भाव किंवा मला राज्य पाहिजे, मला सिंहासन पाहिजे, हे काहीही नव्हतं. म्हणजे त्यांची जी इंद्रिय ती आता शुद्ध झाली. त्यांच्यामध्ये एकच इच्छा होती की त्याला श्रीकृष्णांच्या कमल चरणांची आणि श्रीकृष्णांच्या भक्तांची सेवा करायची होती. तर हे झालं रजोगुणातून तात्काळ तो शुद्ध सत्व गुणामध्ये स्थित झाला. आता तुम्ही मला सांगा की तमोगुणा मधले तुम्हाला आठवतात का की जे शुद्ध सत्वात स्थित झाले, हे 18 दिवसाच्या भगवद्गीतेत झालेलं आहे. वाल्मिकी. बरोबर, वाल्मिकी बरोबर आहे. आणि मृगारी पण म्हणता येईल का? बरोबर,
मृगारी आणि नारद मुनी किंवा ती हरिदास ठाकूर आणि ती वेश्या हा. जी आली होती ती नंतर हो पुढे हो वैष्णवी हो. झाली. तर हे सगळे तमोगुणात स्थित होते आणि तात्काळ ते दिव्या अवस्थेत गेले, तात्काळ शुद्ध सत्वात ते गेले. म्हणजे असं नाहीये की आता मी तमोगुणी आहे तर मला आता कसंही करून रजोगुणी झालं पाहिजे, मग सत्वगुणी झालं पाहिजे, मग मी शुद्ध सत्वात जाईन, असं नाहीये. तात्काळ इमिजिएटली जेव्हा तुम्ही श्री कृष्णाची अव्यभिचारिणी भक्ती करता, अनन्य भक्ती करता, तेव्हा तुम्ही तात्काळ 3 गुणांच्या पलीकडे जाता. हा खूप पॉवरफुल श्लोक आहे आणि आणि ही जी पोटेन्सी आहे की तुम्ही तात्काळ शुद्ध सत्वात जाता, ती एक्सप्लेन करायला मी तुम्हाला ही उदाहरणं सांगितली भागवतम मधून. कारण नुसतं वाचलं आपल्याला वाटतं ठीक आहे बरं, पण उदाहरण दिल्यावर ते मनामध्ये राहतं की हो या लोकांनी असं केलंय. त्याची सुद्धा ध्रुव महाराजांची सुद्धा इच्छा होती, त्यांना राजसिंहासन पाहिजे होतं, मोठं राज्य पाहिजे होतं, पण अशानी सुद्धा जेव्हा श्रीकृष्णाची सेवा केली, श्रीकृष्णाची भक्ती केली, तेव्हा तात्काळ ते शुद्ध सत्वामध्ये स्थित झाले. तर हा खूपच पॉवरफुल आणि पोटंट श्लोक आहे. श्रीकृष्णाने जे जे सांगितलंय ते अगदी अंतिम सत्य आहे. तर जरी तुम्ही कुठलीही तुमची पोझिशन असेल, रजोगुणात असाल, तमोगुणात असाल, सत्वगुणात असाल, तरी देखील तुम्हाला कुठलाही गुण तात्काळ तुम्ही तो गुणातीत होऊ शकता, त्याच्या पलीकडे जाऊ शकता. आता याचं जे तात्पर्य आहे ना ते आपण सगळं वाचूया. क्षितिजा माताजी. हो चालेल. हरे कृष्ण. दिव्यावस्था प्राप्त करण्याचे साधन कोणते या अर्जुनाच्या 3ऱ्या प्रश्नाचे उत्तर म्हणजे हा श्लोक आहे. पूर्वी सांगितल्याप्रमाणे भौतिक जग प्राकृतिक गुणांच्या प्रभावाखाली कार्य करीत आहे. मनुष्याने प्राकृतिक गुणांच्या क्रियामुळे विचलित होऊ नये. अशा क्रियांमध्ये आपल्या भावना गुंतवण्यापेक्षा तो आपली भावना कृष्ण कर्मा करण्यामध्ये संलग्न करू शकतो. कृष्ण कर्म म्हणजेच भक्तियोग किंवा सदैव श्रीकृष्णाप्रित्यर्थ कर्म करणे होय. यामध्ये केवळ श्रीकृष्णांचा समावेश होत नाही, तर राम, नारायण इत्यादी विस्तारित रूपांचाही समावेश होतो. श्रीकृष्णांची असंख्य विस्तारित रूपे आहेत. श्रीकृष्णांच्या कोणत्याही रूपाच्या अथवा विस्तारित रूपाच्या सेवेमध्ये जो संलग्न होतो तो दिव्यावस्थेत स्थित असल्याचे मानले जाते. श्रीकृष्णांची ही सर्व रूपे पूर्ण सच्चिदानंदमयी आणि दिव्य आहेत, हे मनुष्याने जाणले पाहिजे. भगवंतांची अशी ही रूपे सर्व शक्तिमान आणि सर्वज्ञ असतात आणि त्यांच्याकडे सर्व दिव्य गुण असतात. म्हणून त्रिगुणांच्या पलीकडे जाणे कठीण असले तरी एकनिष्ठेने श्रीकृष्ण किंवा त्यांच्या विस्तारित रूपांच्या सेवेमध्ये संलग्न झालेला मनुष्य सहजगत्या गुणातीत होऊ शकतो. श्रीकृष्णांना शरण जाणारा भक्त तत्काळ प्राकृतिक गुणांच्या प्रभावातून मुक्त होतो. कृष्ण भावना भावित असणे किंवा भक्तिपरायण असणे म्हणजे श्रीकृष्णांची समानता प्राप्त करणे होय. भगवंत सांगतात की माझे स्वरूप सच्चिदानंद आहे आणि सोने हे सोन्याच्या खाणीचे अंश असते, त्याचप्रमाणे जीवही भगवंतांचे अंश आहेत. अशा रीतीने जीव आपल्या आध्यात्मिक स्वरूप स्थितीत गुणात्मक दृष्ट्या सोन्यासारखेच अर्थात श्रीकृष्णाप्रमाणेच असतात. व्यक्तिगत स्वरूपाचे भिन्नत्व हे नित्यच असते, अन्यथा भक्तियोगाचा प्रश्नच उद्भवला नसता. भक्तियोग म्हणजे भगवंत, भक्त आणि त्यांचे परस्परातील प्रेमाचे आदान प्रदान होय. म्हणूनच भगवंत आणि जीव या दोघांचीही आपापली स्वरूपे आहेत. तसे जर नसते तर भक्तियोगाला काहीच अर्थ राहिला नसता. जर मनुष्य भगवंतांप्रमाणेच समान दिव्य स्तरामध्ये स्थित झाला नाही तर तो भगवंतांची सेवा करू शकत नाही. राजाचा वैयक्तिक सहाय्यक होण्यासाठी आवश्यक पात्रता मिळणे अपरिहार्य आहे आणि ही पात्रता म्हणजेच ब्रह्म होणे किंवा सर्व भौतिक विकारातून मुक्त होणे होय. वेदांमध्ये म्हटले आहे, ब्रह्मैव सन ब्रह्माप्येति. मनुष्य ब्रह्म होऊन परब्रह्माची प्राप्ती करू शकतो.
याचा अर्थ आहे की मनुष्याने गुणात्मक दृष्ट्या ब्रह्माशी एकरूप झाले पाहिजे. ब्रह्मप्राप्ती झाल्यावर तो आपले जीवात्मा म्हणून ब्रह्मस्वरूप गमावत नाही. हरे कृष्ण. आता शेवटचा श्लोक आहे. Uh, 14.27 ब्रह्मणो हि प्रतिष्ठाहम् अमृतस्य व्यस्य च शाश्वतस्य च धर्मस्य सुखस्य एकांतिकस्य च. हरे कृष्ण. आणि परमसुखाची स्वाभाविक स्थिती असणाऱ्या अमृत, शाश्वत आणि अव्ययी निर्विशेष ब्रह्मज्योतीचा आधार मी आहे. हरे कृष्ण. म्हणजे यात श्रीकृष्ण आपल्याला सांगताय की माझं सुद्धा एक रूप आहे. मी काय निराकार नाहीये. आता जे सांगतात कृष्ण निराकार आहे किंवा देव म्हणजे फक्त एक शक्ती आहे, व्हायब्रेशन्स आहेत किंवा एक नाद आहे. हे इकडे 14.27 मध्ये आपल्याला सांगितलंय की नाही, की निर्विशेष किंवा निराकार कृष्ण नाहीये. निर्विशेष आणि निराकार काय आहे? मग श्रीकृष्णाच्या बाजूला जी ब्रह्मज्योती असते, जे त्याचं तेज बाहेर पडतं, ती जी ब्रह्मज्योती आहे त्याचा आधार किंवा त्याचं जे बेसिस आहे त्याचा आधार श्रीकृष्णच आहे. म्हणजे श्रीकृष्णांपासून ती ब्रह्मज्योती उत्पन्न झालेली आहे. तर इकडे आपल्याला असं समजतं 14.27 की श्री कृष्णाला रूप आहे, ते निराकार किंवा निर्विशेष नाहीये. तर याचंही आपण जरासं सगळं हे तात्पर्य वाचूया. हो, वाचू. हा. हरे कृष्ण. ब्रह्माचे स्वरूप अमृत, अव्ययी, शाश्वत आणि सुखमय आहे. दिव्य साक्षात्काराचा प्रारंभ ब्रह्मापासूनच होतो. दिव्य साक्षात्काराचा मध्यभाग अर्थात दुसरी पायरी म्हणजे परमात्मा आहे आणि पुरुषोत्तम भगवान म्हणजे अंतिम पायरी आहे. म्हणून परमात्मा आणि निर्विशेष ब्रह्म हे दोन्ही परम पुरुष अवतार आश्रित आहेत. 7व्या अध्यायात वर्णन करण्यात आले आहे की भौतिक प्रकृती ही भगवंतांच्या अपरा शक्तीची अभिव्यक्ती आहे. भगवंत कनिष्ठ अपरा प्रकृतीमध्ये पराप्रकृतीच्या अंशांना गर्भस्थ करतात आणि याप्रमाणे अपरा प्रकृतीशी पराप्रकृतीचा संपर्क येतो. भौतिक प्रकृतीद्वारे बद्ध झालेला जीव जेव्हा आध्यात्मिक ज्ञानाच्या अनुशीलनास प्रारंभ करतो तेव्हा तो भौतिक बद्धावस्थेपासून क्रमशः परमेश्वराच्या ब्रह्मरूप स्तरापर्यंत उन्नत होतो. जीवनातील या ब्रह्मस्तराची प्राप्ती म्हणजे आत्मसाक्षात्काराची पहिली पायरी होय. या स्तरावरील ब्रह्मसाक्षात्कारी पुरुष भौतिक उपाधींच्या पलीकडे गेलेला असतो, परंतु तो वास्तविकपणे ब्रह्मसाक्षात्कारात परिपूर्ण नसतो. त्याच्या इच्छेनुसार तो ब्रह्मस्तरावरच राहू शकतो आणि त्यानंतर हळूहळू परमात्मा साक्षात्काराप्रत उन्नत होऊ शकतो आणि त्यानंतर पुरुषोत्तम भगवान रूपाच्या साक्षात्काराची प्राप्ती करू शकतो. या संदर्भातील अनेक उदाहरणे वेदांमध्ये आढळतात. चतुष्कुमार ब्रह्मसाक्षात्कारी होते, परंतु क्रमाक्रमाने ते भक्ती स्तराप्रत उन्नत झाले. जो निर्विशेष ब्रह्माच्या पलीकडे जाऊ शकत नाही त्याचे पुन्हा पतन होण्याची संभावना असते. हरे श्रीमद कृष्ण. एक हरे मिनिट. कृष्ण. तर हे जे 4 कुमार होते हे श्रीकृष्णाच्या निराकार रूपावर ध्यान करायचे आणि एक दिवस ते भ्रमण करत असताना त्यांना श्रीकृष्णांच्या चरणांवर वाहिलेली जी तुळस होती त्या तुळशीचा त्यांना वास आला आणि तो जो दिव्य सुगंध होता तो सुगंध घेतल्यानंतर ते वैकुंठात गेले. तिकडे वैकुंठात गेल्यानंतर जेव्हा त्यांनी विष्णूचं रूप बघितलं तेव्हा ते इतके आकर्षित झाले की जे निर्विशेष होते ते किंवा निर्विशेष ब्रह्माचे जे उपासक होते
ते आता सगुण रूपाचे उपासक झाले. ते इकडे आपल्याला श्रील प्रभुपाद सांगतात. पुढे श्रीमद भागवतात म्हटले आहे की अगदी ब्रह्मस्तरावर आरूढ झालेल्या मनुष्यानेही उत्तरोत्तर अधिक प्रगती केली नाही आणि परमपुरुषाचे ज्ञान प्राप्त केले नाही तर त्याची बुद्धी पूर्णपणे शुद्ध होऊ शकत नाही. म्हणून ब्रह्मस्तरावर आरूढ होऊन सुद्धा जर मनुष्य भगवत भक्तीमध्ये संलग्न झाला नाही तर त्याचे पतन होण्याची शक्यता असते. वेदांमध्येही म्हटले आहे, रसो वै सहा रसम हे येवायम लब्धानंदी भवती. जेव्हा मनुष्य रसराज भगवान श्रीकृष्णांना जाणतो तेव्हा तो वास्तविकपणे दिव्यानंदी होतो. तैत्तरीय उपनिषद 2.7.1. भगवंत 6 ऐश्वर्यांनी परिपूर्ण आहेत आणि भक्त जेव्हा त्यांना शरण जातो तेव्हा या ऐश्वर्यांचे आदान प्रदान होते. राजाचा सेवक जवळजवळच्या राजाच्याच श्रेणीचा उपभोग घेतो. म्हणून शाश्वत सुख, अविनाशी सुख आणि शाश्वत जीवन भक्तीबरोबरच प्राप्त होते. यास्तव ब्रह्माचा, नित्यत्वाचा किंवा अव्ययाचा साक्षात्कार भक्तिमय सेवेच्या मार्गामध्ये समाविष्ट असतो. जो भक्तिमय सेवेमध्ये संलग्न झाला आहे त्याला या साक्षात्कार आधीच झालेला असतो. स्वभावतः जीव ब्रह्मस्वरूप असला तरी त्याला भौतिक प्रकृतीवर प्रभुत्व गाजवण्याची इच्छा असते आणि यास्तव त्याचे पतन होते. जीव आपल्या स्वरूप स्थितीमध्ये त्रिगुणातीत असतो, परंतु भौतिक प्रकृतीच्या संगाने तो त्रिगुणांमध्ये बद्ध होतो. या त्रिगुणांच्या संगामुळे त्याच्या प्रकृतीवर स्वामित्व गाजवण्याची इच्छा ही राहतेच. पूर्णपणे कृष्ण भावना भावित होऊन भक्तिमय सेवेमध्ये संलग्न झाल्यामुळे तो तत्काळ दिव्यावस्थेत स्थित होतो आणि प्रकृतीवर स्वामित्व गाजवण्याची त्याची अवैध इच्छा नष्ट होते. म्हणून साधकाने श्रवण, कीर्तन, स्मरण आदीपासून प्रारंभ होणाऱ्या भक्तियोगाच्या भक्तांच्या संघामध्ये अभ्यास केला पाहिजे. हळूहळू अशा सत्संगामध्ये आध्यात्मिक गुरूंच्या कृपेने मनुष्याची प्रकृतीवर स्वामित्व गाजवण्याची इच्छा नाहीशी होते आणि तो दृढपणे दिव्य प्रेममयी भगवत सेवेमध्ये स्थिर होतो. या विधींचे विस्तारित वर्णन या अध्यायाच्या 22व्या श्लोकापासून ते शेवटच्या श्लोकापर्यंत करण्यात आले आहे. भगवत भक्ती अत्यंत सुलभ आहे. मनुष्याने सदैव भगवत सेवेमध्ये युक्त राहावे, भगवत प्रसाद ग्रहण करावा, भगवंतांच्या चरणकमलांना अर्पण केलेल्या फुलांचा सुगंध घ्यावा, भगवंतांच्या लीलास्थळांना भेट द्यावी, त्यांच्या विविध लीलांविषयी अध्ययन करावे, भगवंत आणि त्यांच्या भक्तांमधील प्रेमाच्या आदान प्रदानाविषयी श्रवण करावे. सदैव दिव्य हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचा जप करावा आणि भगवंत तथा त्यांच्या भक्तांच्या आविर्भाव अथवा तिरोभाव दिनी उपवास करावा. अशा विधींचे पालन केल्याने मनुष्य सर्व भौतिक कर्मातून पूर्णपणे अनासक्त होतो. जो या प्रकारे ब्रह्मज्योतीच्या स्तरावर स्थित होतो तो गुणात्मक दृष्ट्या भगवंतांच्या समानच असतो. अशा रीतीने भगवत गीतेच्या गुणत्रय विभाग योग नामक 14व्या अध्यायावरील भक्तिवेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण. आता इकडे ब्रह्मस्तर म्हणजे काय की जेव्हा आपण प्रत्येकाच्या हृदयात परमात्मा बघतो म्हणजे इक्वल विजन, त्याला ब्रह्मस्तर म्हणतात. आता तुम्हाला काही प्रश्न आहेत का? पहिलं या 14व्या अध्यायावर. माताजी हरे कृष्णा. तुम्ही ते 3-4 व्यक्ती सांगितल्या, वाल्मिकी सांगितले, नंतर नारदजी सांगितले, आणखी कोण माताजी? वाल्मिकी हा तमोगुणी होता. मृगारी जो होता तोही तमोगुणी होता. मृगारी का? आणि हरिदास ठाकूर आणि ती वेश्या जी आहे तीही गोष्ट ती पण तमोगुणी होती. ओके ओके. मृगारी मला लक्षात येत नव्हतं माताजी. माताजी रेकॉर्डिंग थांबवायचंय ना? हो थँक्यू. ओके ओके, थँक्यू, धन्यवाद माताजी.